हॅलो, नमस्कार. कसे बरे ना? बरेच असतील. मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. हे बघा, आपल्याला करायची आहे घोटेल वांग्याची भाजी. हे वरण बनवलंय. हे बघा, हे मस्त पातळ वरण बनवलंय आणि हे वांग्याची भाजी बनवायची आहे घोटेल. तर घोटेल वांग्याची भाजी बनवण्यासाठी हे वांगे कापले मी आणि मिठाच्या पाण्यामध्ये केव्हाचे याच्यामध्ये 15 मिनिटं झाले भिजवले. आणि आता हे धुतले. कुकरमध्ये एवढंसं पाणी ठेवलंय आणि याच्यामध्ये आपण टाकू मीठ. हे बघा, कुकरमध्ये मीठ टाकते मी. हे मीठ टाकलं आणि पाणी टाकते. पाणी टाकलं आणि मीठ टाकलं आणि हे थोडंसं तेल टाकते. हे बघा, आणि हे वांगे याच्यामध्ये टाकून देते. घोटेल वांग्याची भाजी एवढी सुंदर आणि चांगली होते ही भाजी. हे बघा, आणि याला लावायचं झाकण. हे बघा, याला झाकण लावून घ्यायचं आणि 3 शिट्या. हे लहान कुकर आहे म्हणून 3 शिट्या काढून घ्यायच्या याच्या. आणि छान घोटेल वांग्याची भाजी मी तुम्हाला करून दाखवते. एकदम मस्त आणि सुंदर पंगत मधली घोटेल वांग्याची भाजी. वरण आणि पोळी आणि घोटेल वांग्याची भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. हे बघा, हे कुकर मी उघडलेलं आहे आणि असं छान असं वांग शिजलेलं आहे. हे बघा, हे शिजलेलं आहे वांग. किती मस्त झालंय. तरी पण आपण याला घोटून घेऊ. या रईने थोडंसं आणखी घोटून घेऊ. हे वांग मी छान घोटून घेतलं. हे बघा, मस्त झाला आहे घोटेल वांग्याची भाजी. आणि कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं, 1.5 चमचा. आणि आपण आता याला फोडणी करू. हे थोडंसं जिरं टाकलं, 2-3 दाणे. गॅस मी बारीक केलेला आहे आता. आणि हे आलं लसूण पेस्ट टाकते. हे बघा, हे आलं लसूण पेस्ट. घोटेल वांग्याची भाजी छानपैकी. आणि हे जिरं आणि धनेपूड आहे हे टाकते. आणि हे चटणी आणि हळद आहे हे पण टाकून देते. चटणी आणि हळद पण टाकली मी. याला छान होऊ द्यायची. मस्त कच्च असते ते, याचं होऊ द्यायची चांगली कडक. आणि हे बघा, लग्नाच्या भाजीमध्ये कोणी कैरी टाकते, कोणी टमाटर टाकते, कोणी आंबट चुका टाकतो, चिंच टाकता. मी हा आंबट चुका घेतलेला आहे एवढा. ते उन्हाळ्यामध्ये चिंच कैरी ते असते. माझ्याकडे हा आंबट चुका होता. मी हा आंबट चुका टाकते. हे बघा, 1 दांडी घेतली आंबट चुक्याची आणि ते मी याच्यात टाकली.
हे छान झालेलं आहे. आता आपण याच्यात हे वांग्याची भाजी टाकू. हे बघा. याच्यात आपण थोडं मीठ टाकू. वांग शिजताना आपण थोडं मीठ टाकलेलं आहे. आता थोडंच टाकू. हे बघा. पाच मिनिटं आपण याच्यावर झाकण ठेवू. 5 मिनिटं. 5 मिनिटं झालेले आहे पूर्ण. 5 मिनिटं वाफवली भाजी. आता आपण याच्यामध्ये हा एवढा मसाला टाकू. हा एवढा मसाला असं बुरबुर बुरबुर करू. हे बघा. आणि हे छान एकजीव करून घेऊ. आणि वरून थोडी कोथिंबीर टाकू. खाण्यासाठी भाजी आपली तयार आहे. हे बघा. घोटेल वांग्याची भाजी. खूपच छान अशी घोटेल वांग्याची भाजी. आता आपण ताट करू. अशा प्रकारे मी घोटेल वांग्याची भाजी तुम्हाला करून दाखवली आहे. आणि ताट वाढलंय छान. हे बघा. घोटेल वांग्याची भाजी, वरण, भात, पोळी. अशा प्रकारे ही जर भाजी तुम्हाला आवडली असेल, घोटेल वांग्याची भाजी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. छान भाजी बनवली आहे घोटेल वांग्याची. या जेवायला.